सगळ्या लेडीज आमचा प्रॉब्लेम इथे घेऊन आलेलो आहे. आम्हाला खूप मोठी समस्या येत आहे. इथल्या चिमणीमध्ये अतिरिक्त शव दहन केल्यामुळे खूप सारा धूर निघतो आहे आणि सगळीकडे प्रदूषण फैलत आहे. आमच्या श्रीनाथवाडीमधलं वातावरण पूर्ण खराब झालेलं आहे. सगळीकडे राखड आहे आमच्या घरांमध्ये, आमच्या किचनमध्ये, आमच्या भांड्यांमध्ये. इव्हन आमच्या फर्निचरवर बोट जरी फिरवलं ना तर त्यावर सगळी राखड येत आहे. तर इतक्या अतिप्रमाणात इथे जे दहन होत आहे, कृपया त्याच्यावर बंधन घालण्यात यावं. करोनासारखी मोठी प्रॉब्लेम आपण सगळेजण त्याच्याशी लढतो आहे, तर त्याचे शव तुम्ही दहन करण्यासाठी सिटीच्या बाहेर काहीतरी व्यवस्था करा. इथे इतके लोक राहतात, इतकी वस्ती आहे, तुम्ही आमच्या जीवाशी का खेळता, आमच्या आरोग्याशी का खेळता? घराच्या बाहेर पाय नाही ठेवत आम्ही लॉकडाऊन लागल्यापासून. आज आम्ही स्मशानासारख्या जागेवर आलो आहे की ते आता जरी तुम्ही बघितलं तरी 10-15 प्लेट तर जळतच असतील. अशा जागेवर आम्ही या सगळ्या स्त्रिया आलेलो आहो. म्हणजे आमची समस्या किती गंभीर आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. प्लीज त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करावी. आमची सगळ्यांची मनापासून विनंती आहे, कृपया लवकरात लवकर त्यावर काहीतरी उपाय करण्यात यावं. कमीत कमी अध्यक्षांनी तर येऊन आम्हाला भेटलं पाहिजे की बा काय आहे काय नाही. ते सांगतात लड्ड्याचं नाव, लड्डा सांगतात दातेराचं नाव, पण आम्हाला किती त्रास आहे याचा थोडंसं विचार तर करायला पाहिजे.